Good morning, students. Today we are going to learn about the factors affecting photosynthesis. So, there are many factors which affect the rate of photosynthesis. The rate at which plants carry out photosynthesis is affected by the plant's environment. Three very important factors that can affect the rate of photosynthesis are light intensity, level of carbon dioxide and temperature. लाईट इंटेन्सिटी, लाईटची तीव्रता किती असते, नंतर लेवल ऑफ CO2चं ॲटमॉस्फिअरमध्ये असलेलं कॉन्सन्ट्रेशन प्रमाण किंवा त्याची लेवल, नंतर टेम्परेचर. These all are the important factors which affect the rate of photosynthesis. Then there are two factors, that is external factors and internal factors. External factors, which are the external factors which is given in green column. You can see on the slide: carbon dioxide, light, temperature, water, and DCMU, that is 3,4 dichlorophenyl. This fourth factor, which is new one added and which is not mentioned in your textbook, but this is also one factor which affect the rate of photosynthesis. Then in gray column, internal factors. मग काही इंटरनल फॅक्टर्स पण असतात की जे फोटोसिंथेसिसवरती याचा परिणाम होत असतो. फॉर एक्झाम्पल, फर्स्ट वन, क्लोरोफिल कंटेंट ऑफ द लीव्ज. क्लोरोफिल पिगमेंटचं प्रमाण लीव्समध्ये किती आहे त्याचा परिणाम त्याचा फोटोसिंथेसिसवरती होत असतो. नंतर प्रोटोप्लाझमिक फॅक्टर, ॲक्युम्युलेशन ऑफ बाय प्रोडक्ट्स, लीफ ॲनाटॉमी, एज ऑफ लीफ अँड हॉर्मोन्स. देन light. Solar radiation is the source of light for photosynthesis. Solar radiation की जे which is the source of light for photosynthesis. The quality, lightची quality, then intensity of light and duration of the light affect the rate of photosynthesis. Quality of light between the wavelength of 400 nanometer and 700 nanometer is the most effective for photosynthesis, and this light is called photosynthetically active radiation. 400 nm and 700 nm ह्या वेवलेंथमध्ये जी लाईट रेज प्रेझेंट असतात त्यांना की जे फोटोसिंथेसिसवर ज्याचा इफेक्ट होत असतो अशा रेडिएशनला फोटोसिंथेटिकली ॲक्टिव्ह रेडिएशन म्हणजे PAR असं म्हणतात. अँड इट इज बिकॉज द डिफरंट रेज ऑफ लाईट आर नॉट ॲब्सॉर्ब इक्वली बाय द क्लोरोफिल. देन लाईटचा दुसरा पॉईंट आपल्याला सांगता येईल, इंटेन्सिटी ऑफ लाईट. अंडर लो लाईट इंटेन्सिटी द रेट ऑफ फोटोसिंथेसिस लो. जर लाईटची इंटेन्सिटी लो असेल तर फोटोसिंथेसिसचा रेट पण हा लो असणार आहे. नंतर ॲज द इंटेन्सिटी ऑफ लाईट इन्क्रीजेस द रेट ऑफ फोटोसिंथेसिस ऑल्सो इन्क्रीजेस. देर इज अ direct proportion relationship between the intensity of light and rate of photosynthesis. At very high light, जर खूप जास्त लाईट असेल, हाय लाईट असेल, इंटेन्सिटीज असतील तर रेट ऑफ फोटोसिंथेसिस डिक्रीजेस. तर त्यावेळेला फोटोसिंथेसिसचा रेट हा कमी होणार आहे. नंतर ड्युरेशन ऑफ लाईट. द एक्सटेंट ऑफ फोटोसिंथेसिस इज मोर व्हेन अ प्लांट इज एक्सपोज टू लॉंग पिरियड ऑफ लाईट. जर जास्त पिरियडला प्लांट एक्सपोज झाला तर त्याचा परिणाम फोटोसिंथेसिसवरती होत असतो. अनइंटरप्टेड अँड कंटिन्युअस फोटोसिंथेसिस फॉर रिलेटिव्हली लॉंग पिरियड्स ऑफ टाईम मे बी सस्टेन विदाऊट एनी विजिबल डॅमेज टू द प्लांट. जर कंटिन्यू लाईट पिरियडला प्लांट एक्सपोज होत असेल आणि फोटोसिंथेसिसची प्रोसेस ही कंटिन्यू होत असेल तर कोणतंही डॅमेज त्या प्लांट बॉडीला झालेला आपल्याला दिसून येत नाही. इट इज युजफुल फॉर द प्लांट. देन वन मोर कॉम्पोनंट फॉर which affect the rate of photosynthesis is carbon dioxide. The concentration of carbon dioxide in atmosphere varies between 0.03% and 0.04%. Increase in the concentration of CO2 up to 0.05% increases CO2 fixation. जर ॲटमॉस्फिअरमध्ये कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण 0.05%पेक्षा जास्त असेल तर CO2चं फिक्सेशनचा रेट हा वाढतो.
त्यानंतर द इन्क्रीज इन द अमाऊंट ऑफ कार्बन डायऑक्साईड इन्क्रीजेस द फोटोसिंथेसिस. तर कार्बन डायऑक्साईडचा अमाऊंट ॲटमॉस्फिअरमध्ये जर वाढलं तर फोटोसिंथेसिसचा रेट पण काय होत असतो, वाढत असतो. ॲट हायर कॉन्सन्ट्रेशन हॅव ॲन इनिबिटरी इफेक्ट ऑन फोटोसिंथेसिस. आणि खूप जास्त हाय कॉन्सन्ट्रेशन जर 0.05पेक्षा जास्त जर कॉन्सन्ट्रेशन जर झालं तर इट इज नॉट युजफुल फॉर द फोटोसिंथेसिस. इट शोज इनहिबिटरी इफेक्ट ऑन फोटोसिंथेसिस. Water is one of the raw material of photosynthesis. The amount of water is used in the photosynthesis is very small. Less than 1% water is absorbed by the plant. But the water content of the leaf often acts as a limiting factor indirectly. It maintains the turgor of the assimilatory cell. फर्स्ट पॉईंटमध्ये काय सांगितले, वॉटर इज वन ऑफ द रॉ मटेरियल. वॉटर हे रॉ मटेरियल फोटोसिंथेसिससाठी यूज केलं जातं आणि खूप कमी कॉन्सन्ट्रेशनमध्ये पाण्याचा उपयोग हा फोटोसिंथेसिससाठी केला जातो. पण तरीसुद्धा व्हॉट एक्सप्लेन इन सेकंड पॉईंट, बट द वॉटर कंटेंट ऑफ द लीफ ऑफन ॲक्ट्स ॲज ए लिमिटिंग फॅक्टर. पण लीफमध्ये असलेलं वॉटर कंटेंट विच मेंटेन्स द टर्जिडिटी ऑफ द सेलची टर्जिडिटी मेंटेन करण्यासाठी वॉटर हा एक महत्त्वाचा किंवा इम्पॉर्टंट कंपोनंट आहे असं आपल्याला सांगता येईल. द रेट ऑफ फोटोसिंथेसिस डिक्रीजेस इन द सेल्स विच हॅव लॉस्ट देअर टर्गर. द लॉस ऑफ टर्गर ऑफ गार्ड सेल क्लोजेस द स्टोमॅटा अँड इट रिड्युसेस द रेट ऑफ फोटोसिंथेसिस. जर फोटोसिंथेसिसचा रेट डिक्रीज होईल कधी, ज्या वेळेला त्या सेलची टर्जिडिटी लॉस होईल त्यावेळेला. कारण टर्जिडिटी लॉस जर झाली तर स्टोमॅटा क्लोज होईल आणि इट रिड्युसेस द रेट ऑफ फोटोसिंथेसिस. आणि स्टोमॅटा क्लोज झाल्यानंतर फोटोसिंथेसिसचा रेट हा कमी होईल. त्यानंतर नेक्स्ट, ऑक्सिजन इज ऑल्सो द इसेन्शियल फॉर फोटोसिंथेसिस अँड फोटोसिंथेसिस डज नॉट टेक्स प्लेस in cell which lack oxygen, and the energy produced in oxygen respiration is necessary for photosynthesis. Oxygen is required for the production and maintenance of some substances. High concentration of oxygen inhibit the rate of photosynthesis. It promotes photorespiration. काय सांगितले, ऑक्सिजन हा फोटोसिंथेसिससाठी इसेन्शियल कॉम्पोनंट आहे. फोटोसिंथेसिस डज नॉट टेक्स प्लेस इन द सेल विच लॅक ऑक्सिजन. जर सेलमध्ये ऑक्सिजन नसेल त्या सेलमध्ये फोटोसिंथेसिसची प्रोसेस ही होऊ शकत नाही. म्हणजे फोटोसिंथेसिससाठी ऑक्सिजन हा एक महत्त्वाचा इम्पॉर्टंट किंवा इसेन्शियल कॉम्पोनंट आहे. द एनर्जी प्रोड्यूस्ड इन ऑक्सिजन रेस्पिरेशन इज नेसेसरी फॉर फोटोसिंथेसिस. आणि ऑक्सिजन रेस्पिरेशनमध्ये जी एनर्जी तयार केली जाते ती फोटोसिंथेसिससाठी यूज केली जाते. आणि इट इज ऑल्सो रिक्वायर्ड फॉर द प्रोडक्शन अँड मेंटेनन्स ऑफ सबसबस्टन्सेस. आणि फोटोसिंथेसिससाठी किंवा सेलमध्ये वेगवेगळे कॉम्पोनंट्स तयार करण्यासाठी ऑक्सिजन हा एक महत्त्वाचा कॉम्पोनंट आहे. हाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ ऑक्सिजन इनहिबिट द रेट ऑफ फोटोसिंथेसिस. खूप जास्त हाय कॉन्सन्ट्रेशन जर ऑक्सिजनचं झालं तर फोटोसिंथेसिसचा त्याच्यावरती इफेक्ट होत असतो. इट प्रमोट्स फोटो रेस्पिरेशन. त्यावेळेला फोटो रेस्पिरेशनची प्रोसेस ही होत असते. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट जो दिलेला आहे अबाउट द फॅक्टर्स अफेक्टिंग फोटोसिंथेसिस, दॅट इज द ब्लॅकमन्स लॉ ऑफ लिमिटिंग फॅक्टर. दॅट इज द लास्ट पॉईंट ऑफ युअर चॅप्टर. when a process is conditioned as to its rapidity by a number of separate factors, the rate of process is limited by the space of the लोएस्ट फॅक्टर. याचा अर्थ काय होतो, जर एखादी जी प्रोसेस असेल, सपोज फोटोसिंथेसिस ही एक प्रोसेस आहे आणि ह्या प्रोसेसवरती परिणाम करणारे किंवा अफेक्ट करणारे वेगवेगळे जे कंपोनंट असतात, फॉर एक्झाम्पल आपण बघितले आत्ताच वॉटर, टेम्परेचर, लाईट इंटेन्सिटी, ऑक्सिजन, दीज आर द डिफरंट फॅक्टर्स विच अफेक्ट द रेट ऑफ फोटोसिंथेसिस. पण याच्यापैकी जो लोवेस्ट फॅक्टर आहे, ज्याचं कॉन्सन्ट्रेशन सगळ्यात कमी आहे, फॉर एक्झाम्पल CO2 हा एक एक्सटर्नल फॅक्टर आहे की ज्याचं जो फोटोसिंथेसिसवरती ज्याचा परिणाम होत असतो आणि त्याचं कॉन्सन्ट्रेशन ॲटमॉस्फिअरमध्ये सगळ्यात कमी आहे ॲज कम्पेअर टू टेम्परेचर, वॉटर, रिमेनिंग फॅक्टर्स. तर प्रोसेसची जी रेट आहे, फोटोसिंथेसिसचा जो रेट आहे त्यावेळेला
कोण डिसाईड करेल किंवा कोण मेंटेन करेल? इट इज मेंटेन बाय द स्लोएस्ट फॅक्टर. म्हणजे कार्बन डायऑक्साईड विल affect or will control the rate of photosynthesis. This implies that second point मध्ये काय सांगितले, दिस इम्प्लाइज दॅट इफ मोर दॅन वन फॅक्टर अफेक्ट्स अ केमिकल प्रोसेस, कोणतीही केमिकल प्रोसेसला जर एकापेक्षा जास्त फॅक्टर्सचा परिणाम त्यावर होत असेल, देन इट्स रेट विल बी डिटरमाइंड बाय अ फॅक्टर विच इज नियरेस्ट टू इट्स मिनिमल व्हॅल्यू अँड इट इज द फॅक्टर विच डायरेक्टली अफेक्ट द रेट इफ इट्स क्वांटिटी इज चेंज्ड. तर तुम्हाला आधीच सांगितलं, कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जर टेम्परेचर, वॉटर याच्यापेक्षा जर सगळ्यात कमी असेल तर फोटोसिंथेसिस ही जी केमिकल रिॲक्शन आहे ती कंट्रोल कोण करेल? CO2 विल कंट्रोल द रेट ऑफ फोटोसिंथेसिस. इट विल डिटरमाइन द रेट ऑफ फोटोसिंथेसिस. For example, despite the presence of a green leaf and optimal light and CO2 conditions, the plant may not photosynthesis if the temperature is very low. This leaf will start photosynthesizing if provided with the optimal temperature. देन सिग्निफिकन्स ऑफ फोटोसिंथेसिस हा चॅप्टर आपण बघितला. त्याच्यामध्ये फोटोसिंथेसिसचं सिग्निफिकन्स आपल्याला काय सांगता येईल की किंवा इम्पॉर्टन्स ऑफ फोटोसिंथेसिस आपल्याला काय सांगता येईल. तर फर्स्ट इम्पॉर्टन्स, फूड. बाय फोटोसिंथेसिस ग्रीन प्लांट्स सिंथेसाइज फूड फ्रॉम सिम्पल रॉ मटेरियल्स लाईक कार्बन डायऑक्साईड अँड वॉटर. दस इट सस्टेन्स लाईफ ऑन अर्थ. प्लांट फोटोसिंथेसिसच्या मदतीने त्यांचं स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात अँड फ्रॉम सिम्पल रॉ मटेरियल कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर दीज आर द सिम्पल रॉ मटेरियलचा उपयोग करून ते स्वतःचं अन्न प्लांट स्वतः तयार करतात. त्यामुळे काय म्हटले, दॅट दस इट सस्टेन्स लाईफ ऑन अर्थ. तर अर्थवरती लाईफ सस्टेन करण्यासाठी फोटोसिंथेसिस एक महत्त्वाची प्रोसेस आहे. त्यानंतर सेकंड, oxygen released during the process of photosynthesis is needed by animals and humans. If it is also required for respiration of microbes, oxygen also supports combustion of fuels. तर ऑक्सिजन जो आपल्याला रेस्पिरेशनसाठी ॲनिमल्स आणि सगळ्या जे अर्थवरचे ह्युमन्स आहेत त्यांना महत्त्वाचा असतो, which comes from the photosynthesis. Then it is also used for the combustion of fuels. Nanther fuels, fossil fuels like coal, oil, natural gases are forms of stored solar energy synthesized by photosynthesis million of years ago. म्हणजे पण fuels आहेत that are nothing but the product of photosynthesis.